मित्रांनो, माझे नाव प्रगती चारे. स्वच्छता का गरजेची आहे? स्वच्छता म्हटलं म्हणजे आमच्या मनात केर कचरा, गार्बेज किंवा प्लास्टिक हेच येतं. पण जिथे प्रसन्नता नाही, जिथे प्रसन्नताची उणीव भासते, तिथे स्वच्छता करण्याची फार गरज आहे. मग तो अवतीभोवतीचा परिसर असू द्या किंवा हे आपले चिंतन करणारे मन. आज आम्ही पर्यावरणाची जशी स्वच्छता करतो त्याचप्रमाणे माणसाच्या मनाचीही स्वच्छता करणे ही फार फार गरजेची आहे. माणसाच्या मनात जे कचऱ्यासमान जे गुण सामावलेले आहे, म्हणजे द्वेष, क्लेश, लोभ जे गुण सामावलेले आहेत त्यांची स्वच्छता करणे ही फार फार गरजेची आहे. मित्रांनो, शाळेत असताना आम्ही प्रतिज्ञा करायचो की भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. पण ती प्रतिज्ञा मात्र आम्ही शाळेच्या दरवाजापर्यंतच मर्यादित ठेवली. कारण आज आम्ही सुद्धा जातीभेदाच्या गुरफटण्यात अडकले गेलेलो आहोत. तर हे जे कचऱ्यासमान जे माणसाच्या मनात जे गुण भरलेले आहे त्याची स्वच्छता करणे या काळाची गरज आहे. तर चला तर मित्रांनो, आमच्या मनाला स्वच्छ करूया आणि प्रसन्न करूया आणि म्हणूया, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. धन्यवाद.